एकदा का पावसाळा सुरू झाला की नाही की आमच्या घरी आठवड्यातून 2 वेळा हा रव्यापासून तयार होणारा पदार्थ जो कुरकुरीत होतो आणि चविष्टसुद्धा केला जातो. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण लसणाच्या पाकळ्या 15 ते 20 घेऊया आणि नंतर इथं मी लाल मिरची घेतली. त्याऐवजी तुम्ही चिली फ्लेक्ससुद्धा डायरेक्ट वापरू शकता, पण इथं मी सुकलेली लाल मिरची घेतली. आता हे ना मिक्सरमध्ये ओबडधोबड बारीक करून घेऊया. आता हा ठेचा तयार झाला. याच्यासोबतच इथं मी कसुरी मेथी वापरली. याऐवजी तुम्ही ताजी कोथिंबीर किंवा ताजी मेथी निवडून जरी वापरलीत ना तरीही चालेल. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आता आपण रव्याचा पदार्थ करतो आहे. तर पहिल्यांदा गॅसवरती कढई ठेवून रवा अगदी हलकासा गरम करून घ्यायचा. म्हणजे तो फार भाजायचा नाही, लालसर करायचा नाही, तर फक्त हलकासा गरम झाला पाहिजे. रवा गरम केला ना म्हणजे पुढं जाऊन या पदार्थामध्ये गुठळ्या होत नाहीत. म्हणून आपल्याला तो अगदी हाताला कोमट लागेल एवढाच गरम करून घ्यायचा आहे. आता हा रवा काढून घेऊया. आता याच गरम कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं. आता तेल तापलं की त्यामध्ये अगदी अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालून तडतडून घेऊया. आता हा जो आपण ठेचा तयार करून घेतला ना तो घालायचा. तुम्ही जर का एकदा हा पदार्थ केलात ना तर घरातले सगळेजण मागं लागतील की नेहमी नेहमी तेच कर. तर आता ही जी फोडणी तयार झाली आहे त्यामध्ये आपण गरम केलेला जो रवा आहे ना तो घालून आता मात्र छान असा परतून घेऊया. आता आपली ही कसुरी मेथी आहे ना ती सुद्धा घालून घेऊया आणि पुन्हा एकदा छान असं परतून घेऊया. याचा इतका खमंग सुवास सुटतो की नाही, मस्त घरभर वास दरवळतो. म्हणजे सगळेजण विचारतात की आज नाश्त्याला काय आहे. तर आता हे खमंग तयार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्येच मी 1 वाटी पाणी घालून घेतलं होतं. जेवढा रवा तेवढंच पाणी घ्यायचं आणि पाणी अगदी कढईने सोडायचं. आता लगेच हाताबरोबर याच्यात चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि सगळं मिश्रण छान असं एकत्र करायचं. ते दिसायलाच एवढं छान दिसतं ना आणि खायला एकदम चविष्ट. तर आता याच्यावरती एक झाकण ठेवूयात आणि मस्त अशी वाफ काढून घेऊया. आता बघा वाफ आलेली आहे. छान असा पिठाचा गोळा तयार झाला. आता इथून पुढच्या स्टेप आहेत ना त्या खूप महत्त्वाच्या आहेत बरं का. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. तर आता एका प्लेटला आपण थोडंसं तेल लावून घेऊया. अगदी थोडंसं तेल लावायचं. याच्याऐवजी तुमच्याकडे एखादा प्लास्टिकचा कंटेनर असेल ना तरी तो वापरलात तरीही चालेल. आता बघा हा मस्त असा गोळा तयार झाला. तर हा या प्लेटमध्ये काढून घेऊया. आता एक वाटी घ्यायची आणि त्या वाटीच्या तळाला थोडंसं हलकंसं तेल लावून घ्यायचं आणि हा गोळा जो आहे ना
तो थापून घ्यायचा. आता याला तुम्हाला हवा ना तो आकार तुम्ही देऊ शकता. आता ही तयार प्लेट आहे ना, कमीत कमी अर्धा तास आणि जास्तीत जास्त कितीही वेळ, म्हणजे तुमच्याकडे जेव्हा पाहुणे येणार असतील ना तेव्हा आदल्या दिवशी तयारी करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर आता हे मी फ्रीजमध्ये ठेवून देते आणि 1 तासानंतर पुढची रेसिपी करूया. तर आता हे फ्रीजमध्ये ठेवून अर्धा तास झालेला आहे. आता हे कट करून घेऊया. आपल्याला हवा तो आकार द्यायचा. मी इथं हे छान असं स्ट्रीपमध्ये कट करून घेतले. आता आपल्याला या स्ट्रीप जे आहेत ना त्या तळता येतील एवढ्या आकाराच्या करून घ्यायच्या. तर आता एका मोठ्या ताटामध्ये हे काढून घेते आणि आता वेगवेगळ्या करून घेऊया. आता एका पसरट भांड्यामध्ये मोठा 1 चमचा भरून कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आणि त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. पाणी घालून याची चांगली अशी स्लरी तयार करून घेऊया. पाणी अगदी थोडंसं घालायचं, कारण आपल्याला या स्लरीमध्ये या पट्ट्या ज्या आपण तयार करून घेतल्यात ना त्या बुडवून घ्यायच्या. आता एक एक करून ही पट्टी अशी या कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये बुडवायची. छान असं कोट झालं पाहिजे. तर आता चांगलं तेल तापवून घ्यायचं आणि तापलेल्या तेलामध्ये हे कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये आपण जे बुडवून घेतलं ना ते हलकं सोडायचं. तसं तळून घेऊया. मग हे सॉससोबत, हिरव्या चटणीसोबत किंवा चिंचेच्या चटणीसोबत कशाही सोबत खायला अप्रतिम असा नाश्ता तयार होतो. पावसाळ्यात भजी खाण्याऐवजी एकदा हे करून बघा बरं का. सगळेजण रोज करून मागतील. तर आता बघा मस्त अशा या स्टिक्स एका बाजूनी तळल्या गेल्यात. आता दुसऱ्या बाजूनी पण छान अशा पलटी करून तळून घेऊयात आणि या कुरकुरीत होईतोपर्यंत तेलामध्येच मस्त अशा आपण तळून घेऊया. चला आता गरमागरम अशा या रव्यापासून तयार केलेल्या स्टिक्स खायला तयार आहेत. तर बघा किती मस्त तयार झाल्यात. याआधी तुम्ही हा पदार्थ कधी खाल्ला होता का सांगा बरं मला कमेंट करून. आणि अगदी पोटभरीचा, चविष्ट, झटपट होणारा, पौष्टिक असा पदार्थ नक्की करून पहा. असं ताटात घातली की नाही की लगेच गायब होईल एवढी चविष्ट, कुरकुरीत आणि मस्त अशी ही रेसिपी. हे बघा आता कुरकुरीत बघायचं का तुम्हाला. हातावरती चुरलं ना तर छान असं चुरलं जातं आणि आतून एकदम सॉफ्ट आहे. फक्त एक एक स्टिक उचलायची, अशी सॉसमध्ये बुडवायची आणि खायला द्यायची. काय मग रोज आवडीनं खातील की नाही.